नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. तर आज गुरुवार आहे, आज दत्त जयंती पण आहे. तर आज पूजा पण आहे मार्गशीर्षची. तर ऋतू मांडेल. तर बघूया आपण. दत्त जयंती पण आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार पण आहे आणि मम्मीचा बड्डे पण आहे. ते कालपासूनच सांगतो मी आणि रात्री विश पण केला आपण ॲडव्हान्समध्ये. तर हा एकाच दिवशी एवढं सर्व येत नाही बघा. ऋतू काय बोलतात, काय बोलते? दिवस आजचा खूप चांगला आहे. तिन्ही एकसाथ आलंय ना. तीन गोष्टी एकसाथ आलेल्या आहेत. तर बघूया. कधी येत नाही. गेल्या वर्षी याच टायमाला आम्ही कुठं होतो? कुठं होतो का आपण? अक्कलकोटला. अक्कलकोटला होतो आम्ही. अक्कलकोटला मम्मीचं स्वप्न होतं जायचं, ते तिला सरप्राईज दिलं होतं. तर या टायमाला तिचा बड्डेच गुरुवारी आलाय, तर त्याची पण त्याच दिवशी आलेली आहे. तर यावर्षी काय जायला नाही भेटले. तर बघू आज संध्याकाळी उपास सोडूनच बड्डे करावा लागेल, कारण की केक तर खाऊ शकत नाही. तर संध्याकाळी पुऱ्या सेलिब्रेशन आणि आता पूजा मांडेल, ताई पण येईल. तर बघूयाच, दाखवतो मी तुम्हाला. ब्लॉग बघा आणि लाईक करा. तर मित्रांनो, शिव पण आलेले आहे, ताई पण आले. आता पूजा मांडण्याची तयारी चालू झालेली आहे. अरे काल व्लॉग मध्ये काय बोलतो माहितीये का? मी इथं आम्ही उत्तप्पा बनवतो, अहो म्हणतो की मी सुसू करतो ते दाखव, मी सुसू करतो ते दाखव. आहे थोडंसच आहे व्लॉग मध्ये आहे बघ. हे बघा इकडे तयारी चालू आहे पूजा मांडायची. आणि इकडे उपवास आहे, याचा उपवास आहे कडक. हा बघा उपवासामध्ये काय खातोय, कुठे जातो हा? तिथे काय केला तू? बसतोय. अरे इथे ये ना, तिथे अजून टाइम आहे, संध्याकाळी ते आरतीला. त्याला वाटतं आरतीला बसणार होतो त्या दिवशी सारखा बाबांसोबत. आता हे चालू दे, आपण थोड्या वेळाने दाखवूया. सगळं त्याची तयारी होऊ दे, नंतर बघूया. तर मित्रांनो, सगळ्यांचा आहे उपवास, पप्पांचा आणि माझं सोडून. तर आता मी बनवतो चाय, जी तुम्ही त्या दिवशी बघितली, बनवतच होतो मी. आता मी बघतो जागा करतोय ते किचनवर, कारण की पूजेची तयारी आहे, तर सगळी थोडी तर गडबड आहे इथे. तर बड्डे पण आहे अजून स्टेटस नाही टाकले यार, रागवेल परत म्हणून. तर मजा आहे. सप्टेंबर महिना आला तर काही विचारू नका बाई, मजा असते. खर्च पण तेवढाच असतो, मजा चांगलीच दिसते बाकी. तर मजा चांगलीच बाहेर दिसते, खर्च पण असतो. तर आता चला आपण थोड्या गप्पा पण मारूया. आपला स्टँड बघायला, स्टँड इथंच आहे, घेऊया स्टँड घेऊया आपण. ब्लॉग मोठे होतील पण मजा येणार, कारण की मजा तर आली पाहिजे, त्याशिवाय तुम्ही एन्जॉय कशी करणार, बरोबर ना? तर चला स्टँड लावतो आणि मग परत. तर मित्रांनो, चाय बनवते मी माझ्यासाठी. हे पितील की नाही माहिती नाही, तरी पण विचारूया आपण. तर डिसेंबर महिना कसा खर्ची असतो. एक मिनिट जरा थांबा. हा, तर आपण बनवतोय चाय एकदम जास्त वेळ नाही घेणार. डिसेंबर महिना म्हणजे मजा पण आणि खर्च पण. काय ऋतू, काय करू? ते बघा काय करते हा, म्हणजे काय अतरंगी. आज तू एवढ्या वेळा पाया पडेल ना, एवढ्या वेळा पाया पडेल ना, भरपूर प्रसाद भेटण्यासाठी खूप पाया पडत होतो. त्या पिलू तेव्हा इथे येऊन बोल, तेव्हा इथे येऊन बोल. खाऊ आता खाल्ला ना, खाऊ अशी मस्ती
कुठं फ्रीजर काय नाही तर काय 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 केलं का इकडे आमची चाय बनते आणि ह्याचं काय याला बघायचंय काय बघायचंय काय माहिती नाही नुसतं बघायचं खाऊ पाहिजे सकाळ सकाळ खाऊ पाहिजे त्याला काय देऊ खाऊ पाहिजे खाऊ काय बघायला काय बघायचं सांग मला चाय तर ठेव दे चहा बत्ती संपली आता आपण नंतर भेटूया इकडे काम पण चालू आहे आवाज मध्ये मध्ये येईल ओके पूजेची तयारी चालू आहे ताई गेली आता ऋतू करते आणि हा ढोल पथक आलेला आहे ओ ढोलवाले का वाजवलं रे वाह वाह या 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 भाई जोर से बजाओ ना सकाळ सकाळ नुसतं म्हणतील कोण आहे यांच्या घरात हा मजा आहे मग वा वा या इकडे चालू आहे तयारी व्हिडिओ काढायला लागला तेव्हा जोर येतो बस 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 झालं ओ बुवा ओ ओय ओ ढोलपथक ऐकत नाही बाई बस ना ओ हा बा सरप्राईज आहे पिल्लू इकडे पिल्लू इकडे पिल्लू हॅलो बार बार दिन आए बार बार दिन आए तुम जियो हजारों साल चॉकलेट पाहिजे ना हैप्पी बर्थडे टू यू बोल पिल्लू पिल्लू बोल ना यार हैप्पी बर्थडे मम्मीला केक नको देऊ संध्याकाळी हैप्पी बर्थडे टू यू हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे कर आईला हॅपी बर्थडे कर बोल हॅपी बर्थडे नाश्ता चालू आहे नंतर ओके ओके हो विषय गंभीर आहे हा इकडे पूजाची मांडणी चालूच आहे आणि आमची मम्मी पण आलेली आहे मम्मीला परत हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे वाजवतोय मला सांगतो आई नाच आणि इकडे पूजेची तयारी चालू आहे आणि इकडे हे घे पाचवं फळ हे बघ केळी उद्या पूजा आपण संध्याकाळी भेटू आणि आरती पण करू आज पण काय मम्मी आरती पण करूया पुस्तक बघू पुस्तक पण वाचू आणि उपास सोडून आपण बर्थडे पण सेलिब्रेट करू काय म्हणतो पिल्लू पिल्लूला घेऊन नाचू पिल्लूला घेऊन नाचू वाजव भेटूया आपण संध्याकाळी तर मित्रांनो झालेली आहे पूजा करून ऑफिसला जायची पण तयारी झाली तर तू ते जरा पूजा करते सगळं मांडलेलं आहे हा खाऊ आहे चॉकलेट आहे हा पिल्लू दाखवतो इथं चॉकलेट आहे चॉकलेट काय बोल मित्रांनो स्कूलला जाताना चॉकलेट खातोय तर पूजा वगैरे झालेलं आहे तर थोडा गाण्याचा आवाज भरपूर येतोय बाहेरनं तर बघा तर ऑफिसला जाता आता दत्तगुरूंचं मंदिर आहे तर चला आपण पाया पडून जाऊया आणि मस्तपैकी बघा डेकोरेशन केलेलं आहे तर चला
पाया पडूया आणि मग जाऊया पुढे. हां, दत्त जयंतीचं तर पाया पडून जाऊया. तर मित्रांनो, आलेलो आहे ऑफिसवरून घरी. आताच फ्रेश झालेलो आहे. ट्रॅफिकमधनं आलो आहे. भरपूर आहे ट्रॅफिक. थोडी पालखी वगैरे दत्त जयंतीची होती, तर आपण सकाळी पण जाताना पाया पडलो, बघितलंच असेल तुम्ही. तर आता घरी मार्गशीर्ष चालू आहे. गुरुवारची पूजा सकाळी बघितली. आता पप्पा पुस्तक वाचताय, बघूया. तिकडे प्रसाद पण होतोय आणि आरती पण होणार आणि मग नंतर जेवणार आणि मग बर्थडे सेलिब्रेशन पण होणार. तर आता बघूया, प्रसाद बनतोय, पुस्तक वाचतं ते बघूया, रांगोळी चालले बाहेर, सगळं चालू झालेलं आहे संध्याकाळी. तर चला बघूया आता. इकडे पुस्तक वाचायची तयारी, इकडे रांगोळी काढतायत आणि ओके. आमचा व्लॉग शूट असताना काय ना काहीतरी पप्पांचं असतंच आमच्या. आणि इकडे प्रसाद बनवते मम्मी आणि इकडे आमचा केक पण आलेला आहे. प्रसाद चालू आहे. पुस्तक वाचायला सुरुवात. आणि इकडे मामी आणि भाच्याचं काय चाललंय, रांगोळीचं मस्ती. पुस्तक वाचू दे, नंतर आपण आरती करताना भेटूया. आरती करताना भेटूया. पुस्तक वाचू दे. ही व्रत सुखदांती धन संपत्ती व श्री लक्ष्मी कृपा मिळण्यासाठी करायचे आहे. व्रत करणारे पुस्तक वाचून झालेलं आहे. हो हो, पुस्तक वाचून झालेलं आहे. आता आरती म्हणूया. आणि गाडी होऊन कुठे आहे आरतीला. तर चला, आरतीची गाडी ठेव. मस्त. चला आरती करूया, दाखवतो तुम्हाला पण. आणि नंतर बघूया आपण प्रसाद वगैरे घेऊया आणि नंतर जेवताना पण बघूया काय नैवेद्याला. चला आरती करूया. तयार नव्हतं झाला, प्रसाद पण रेडी झालेला आहे. इकडे बनते भाकरी नाही पापा पापड बिपड नंतर आपण बघूया. आरतीची तयारी चालू आहे. तुझा मोबाईल, अरे बाप, तुझ्या मोबाईलने शूट कर, व्हिडिओ काढ ना तुझ्या मोबाईल मध्ये, मम्मीला दाखवायला. पिलू, तुझ्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढ. अरे यार किशात ठेवते यार. ऐ बोल मित्रांनो, आरती शुभ सकाळ. आरतीला या बोल, आरतीला. आरतीला आलं तरच प्रसाद भेटणार. आरतीच्या आधीच प्रसाद घेतो. किती वेळा प्रसाद खाली खरं सांग पिलो, किती वेळा खाली प्रसाद सकाळपासून, सांग ना. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आता संध्याकाळ झाली ना. व्हिडिओ काढते पिल्लो आमचा, बघा छोटा व्लॉगर आमचा, छोटा व्लॉगर. बाहेर पण दाखवायला गेले. अयो रांगोळी दाखवायला गेले. चल इकडे, ते गावाला गेले, रांगोळी दाखवायला गेले. चला इकडे, चला. काय घेऊ आणि आई भाजी आणि मामी भाजी आणि पाय पण आहे. पिल्लू आमचा शूट करते. पिल्लू काय कर, काय कोण काय करताय. इकडे तुला फोन देते, इकडे त्याला रिअल फोन द्या. अरे कुठे गेला. एक ह्याच्यामध्ये कर, ह्याच्यामध्ये कर. भावा पण आलाय. कुठून आला? ऑफिस मधून, मी जिम वरून आलोय.
त्याची मुलगी आहे. आणि हा बघ छोटा ब्लॉगर हो बघ. असती. ते पप्पा विचारत होते मी तुझं सामान घेऊन गेलो तेव्हा तुमचा बाबू आला काय ब्लॉग शूट झालाय बाई. आता नंतर ना पिल्लू. चला आरतीला. चला मी लोकांना तेव्हा मी लोकांना झालं झाली का आरतीची तयारी? किती वेळ झाला? चला तुम्ही आम्ही इकडे उभे आहे. तुमची शूटिंग चालू होती? पुढे तुमचं अजून चालू आहे. झाली आमची शूटिंग. चला चला आरतीला बसूया. चला आम्हीला बोल चल. आमच्या भाजी नका खाय. नंतर नंतर साफ कर. नंतर सापडा. चला आली. चल मामी येते. चला भाजी ओके बनवू. चला. पण जाऊया मग ताई भाजी बनवून येते. ठीक आहे. चला चला चालू करा. चला चला सगळी आली मंडळी. आली मंडळी. चला चालू करा. मंडळी आले. मोदी आले. चला चालू करा. जा तू वाजव बस इथं. चला वाजवा. हात पकडून येईल. थांबा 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 हो. थांबा हो. थांबा थांबा चालू करू द्या अजून. मोरया मंगळमूर्ती मोरया सुख करता दुःखाचा वार्ता विनाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उडीचे दुराची संधी जळते माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय श्री हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती देव जय देव नगचित घरातच गौरी कुमरा चंदनाची कुमकुम केश्वरा हिरे जडित मुकुळ शोभतो बरा रुंजुन पुरे चरणी नागरिया जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसून वस्त्र तुळशी मैना दास रामाचा वाट पाहे सगळा संकष्टी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव लवलौकी विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे घंट काळा त्रेनेती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून या जमी रुजुळा जय देव जय देव परिवर्णन सुंदर मदनारी पंचानन मदमोहन पुष्पकारी षटकोटीचे वीच वाचे उच्चारी रघुटी रघुनाम दासा अंतरी जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती ओ वाळू वावरती ओ वाळू दुर्गापूर जय देव दुर्गे दुर्गण भारी दुर्वी संसारी अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी आरी पडलो आता संकट निर्वाणी जय देवी महिषासुरवरनी व दैशासुरवरनी सुरवारीश्वर वर्धे तारक संजीवनी जय देवी त्रिभुवनी गोपाता तुझायचे नाही काही समरे परंतु न बोले काही साई करता पडलो प्रवाही ते तू बघता लागे पावशिराई जय देवी महिषासुरवरनी व दैशासुरवरनी सुरवारीश्वर वर्धे तारक संजीवनी जय देव तुझा मोबाईल तू घे तर घे. मित्रांनो हा द्या थांबा थांबा कॅमेऱ्यावर हात आला पिलू आहे तर ना, बसायचं. थांबा ना हो. तर जेवणाचा मेनू आहे बघूया मस्त पैकी. हे बाया घ्या काय पुरी ओके. तर आता बघूया काय काय आज त्यांनी कधी गेली नैवेद्य पण होता सर्व. तर बघूया आपण वाटाण्याची भाजी चवळीची भाजी मिरची पापड भाकरी पुरी ताईने दिले श्रीखंड पण दिलेलं आहे आणि बटाट्याची भाजी श्रीखंड पुरी असता इकडे. तर साहेब तिकडे बसलेत काय जायचं नाव नाही. काय देऊ हा श्रीखंड आहे श्रीखंड आहे काय पाहिजे हे घे रे. गरम आहे. मी देत नाही. हा देख तिकडे तर आता जेवूया. समाधान. ताईने एवढं बनवलं म्हणजे ताईचं चालू आहे अजून. ब्लॉग शूट करताना हे पप्पा भरपूर डिस्टर्ब करतात. तर ताईचं जेवण चालू आहे. भाऊजी पुऱ्या तळतायत भाऊजी. तर आता जेवून घेऊया कारण की नंतर आहे. मम्मी हॅपी बर्थडे. थँक्यू हा बर्थडे सेलिब्रेशन बाई केक कापायचं केक त्यामुळे हा इथं थांबलाय. तर बघा हॅपी बर्थडे. डाव्या. तर चला जेवून घेऊया
आणि नंतर परत भेटूया, कारण बाजूला आता भजन आहे, आवाज पण येईल आपल्या ब्लॉग मध्ये. नंतर नंतर भेटूया. ओके नो. चला बर्थडे सेलिब्रेशन करायचं आम्हाला. बर्थडे सेलिब्रेशन आणि लांबून आलेत बर्थडे सेलिब्रेशनला. हे भाई शूट करतोय ना यार. सोनूला पण नको ठेवू. ह्याला ठोको जरा दरवाजा. तर चरण नाही घरी. आपण मामी केक घेऊन उभी आहे, इकडे सगळे उभे आहे. हे बघा ही एक केक घेऊन उभे आहे. सगळे दिसतंय, आम्ही सगळे दिसतोय. बघा हे बघा. मी केक आणून न्यायला डबे पण आणले. ओ दाखव. चला सेलिब्रेट करूया. झोपला असेल तर बर्थडे कोणाचा, केक कोण पकडून उभा आहे काय, हे बघा इकडे काय आहे बघ. ठेवा चेअरवरच, तिकडे उभी करून दिला. आई दिशा माझीच आहे आणि मी तिच्याच आहे. आईला पावले चालती. चल मग मी ये इथं. तुझा फोटो कसा काढू? 2 हातात 2 असे पकड. फोटो काढूया आपण. 2 चेअर काढ. 2 केक लावाय. 2 केकला 2 चेअर. केक पण आजकाल खाली बसत नाही, चेअरवर बसतात. आणि बर्थडेचं अनबॉक्सिंग झालेलं आहे बघा. केकचं अनबॉक्सिंग. तुला माहिती मम्मी अशी उभी राहा ना पहिले. केक घे हातात, 2 हातात 2 आणि उभी राहा. मधोमध खाली हात लाव. ट्रफल आहे ना. हा बस. हा उठला दे. एक फोटो काढायची पोझिशन बघा. हे बघा. साडी खाली घालायची. चला चला चला. पब्लिक आले. पब्लिक लांबून आले. तो बघ. इथे शेवा राहील. काप चल. जा तुम्ही 2 जण उभे राहा. अरे काप. त्याला घे. कपडा उचल. घे त्याला. चला हे थांब, ए. कापू दे. अरे काप. त्याला घे. चला चला चला. दोघांनी घे. अरे इकडेच या या. सगळ्यांचे आपोआप आले आहेत. चला. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे आई. हॅपी बर्थडे टू यू. हे क्लॅप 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 क्लॅप. बर्थडे कोणाचा आहे? सो केक तर आम्हीच कापू. हा. खाणार पण सुरुवात आम्हीच. ते चांगलं आहे काय? ए केक कसा कॅरेमेल आहे? आहे? हा कॅरेमेल आहे. त्याला घे. तो घे. हे बघा. इकडे हे आता आम्ही कधी खाऊ? साईड अरे उचल. आतमध्ये घे. अरे त्यालाच बरं. आतमध्ये घे. भरवा की खायला नाही? कमी भेटतं. हे ते कागद आहे. ते कागद आहे बाबा, त्याची आहे. दांड्यामध्ये ते. जाऊ दे आतमध्ये. चला चला चला. भरवा हे घे. हॅपी बर्थडे. लय मोठं दिलंय. हा एवढा मोठा कुठे वाढदिवसाच्या एवढा मोठा कुठं वाढदिवसाच्या. एवढी मोठी प्लायवूडचा तुकडा घेतो. फ्लाय घेतलेला. बाबा दर. धन्यवाद. या आईला नाही भरवलं तू यार. बाबा तुमची लाईट नाही टप भरायला ना. झाले. नको. त्यांना ते ह्याच्यामध्ये आईला गिफ्ट. वाव किती छान. इकडे जरा काढून सगळं बघ ना. ते काम करशील तेव्हाच घाला. तू झोपताना घालून हा. ते रक्त कसं हे काय गिफ्ट बघा. कंबर पट्टाय सोन्या. कंबर दुखते ना आईची. केक आपण लवकर द्या. झोपा. नाही, याच्यात चला चला कुठे लागला तो फुटता? चला आपल्या चला. इथे plate आता घे, घरी जाऊन डब्यातनं घेऊन ठीक जाऊन आहे, खाईल. हे कमरेला लावायचंय तोंडाला लावायचं काय? दोन डब्बे आणले, 2 घेतला 2. एकच डब्बा दे, एक रिकामी दे. असं नाही पाहिजे आई. बाई ये की गं. ऋतूने आणली कॅडबरी. मला तिथं थांबायला लावलं ना तिने. कॅडबरी घेतली. एवढी मोठी. वा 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 वा. आता फोडू नका. आता नाही पडलं, कारण आता केक चाललाय ना. बर्थडे सेलिब्रेशन झालंय. कढीचा आवाज बघा. वा. बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि शिवला कसं तरी पाठवलं आम्ही घरी. ती टाकून देऊ. खोटं बोलून बोलून पाठवलेलं आहे. टाकून देते. तर गेलाय. तर बघू पप्पा गेले सोडायला. फोन करतो की काय परत घरी.
मला डाऊट आहे तो फोन करणार आहे. तर झालेलं आहे बर्थडे वगैरे सेलिब्रेशन. हॅपी बर्थडे थँक्यू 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 मंडळी. मंडळी. थँक्यू मंडळी. मंडळी थँक्यू मंडळी. मंडळी. तर ब्लॉग नक्कीच एन्जॉय केला असेल. कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, भेटू उद्या. बाय बाय. उद्या सकाळी. उद्या सकाळी. शुभरात्री. शुभरात्री.